이겨야죠! 이겨야죠! 파티오 전다 파티자! 이겨야죠! 파티오 전다 파티자! 이겨야죠! 전다 파티자! पुन्हा एकदा देशामध्ये सत्याचा विजय झालाय, विकासाचा विजय झालाय, भारतीय जनता पार्टीचा विजय झालाय, मोदींचा विजय झालाय. महाराष्ट्रामधल्या मोदी द्वेष करणारं जे सरकार आहे आणि मोदी द्वेष करणारे जी लोक आहेत त्यांना ही सणसणी चपराक बसलेली आहे. बिहार असेल, केवळ बिहार नाही तर उत्तर प्रदेश, गुजरात, मध्य प्रदेश या ठिकाणी देखील जनतेने भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी कौल दिलेला आहे, भारतीय जनता पार्टीला कौल दिलेला आहे. आणि हा आदरणीय मोदीजींचा, अमितभाईंचा हा जो विकासाचा रथ आहे देशभरातला, या रथामुळे भले भले मुक्त होतील, काँग्रेस मुक्त भारत जो आहे तो लवकरच बघायला मिळेल. बिहारच्या निवडणुकीचा कल आपण बघितला. मागच्या विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचे 53 आमदार होते आणि आज 75 पार असे आमदारांची संख्या ही जवळपास भारतीय जनता पार्टीने गाठलेली आहे. आणि त्याच्यामुळे माननीय मोदीजींचा करिश्मा आणि फडणवीस साहेबांनी बिहारमध्ये जाऊन घेतलेली मेहनत याचं चित्र आपल्याला दिसतं आहे. निश्चितपणे याच्या पुढच्या काळात भारतीय जनता पार्टीच्या माध्यमाने अनेक राज्यांमध्ये एक चांगलं सुशासन येताना आपल्याला दिसेल. वेस्ट बेंगॉल आता पुढच्या टप्प्यामध्ये आहे आणि तिकडेही निश्चितपणे भारतीय जनता पार्टी ही चांगलं यश प्राप्त करेल असा विश्वास आम्हाला सगळ्यांना आहे.